मग ताई साठ कशी घालता तुम्ही जरा आम्हाला सांगू शकाल का? आधी आंबे धुवून घेतले, त्याच्यानंतर आता कापले, त्याच्यानंतर ते आता मिक्सरला लावायचं. येस येस. त्याच्यानंतर त्याच्यात ते काय करायचं, 2 वाटी म्हणजे 2 पेले वेलची, 2 पेले वेलची घालायची, 2 पेले साखर, सॉरी 2 पेले वेलची म्हणतो, 2 पेले साखर रे, डोक्या सरवरीत झाला आधी. आणि वेलची किती, पाव किलो वेलची घालायची थोडीशी चवीपुरती, म्हणजे वास येऊ होय. शुभ सकाळ. आज जरा वातावरण पावसाचा, म्हणजे कालव लागत होतो पाऊस, आणि आज जरा कमी आहे. काल दिवसभर बारीक बारीक पाऊसच होतो. तर तुम्ही कसे आहात सगळे? मजेत? आणि मी आता चाललो आहे पूनमकडे. तर पूनम बघूया काय करतात आता, कारण दिवसभर कंटाळलो काल पावसामुळे. पाऊस बारीक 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 लागत, त्यामुळे कामच रवलेली बरीचशी. तर म्हटलं काय करूया, बघूया पुढे प्लॅनिंग काय आहे तो. तर पावसामुळे बघा तांबे असे फुकट पण गेलेत, बरेचसे काढूक मिळत नाही. काय हो, कधी इलास? हां, पावसानं जोरच केलाय ना. तर पावसामुळे बऱ्याच जणांची लाकडं वगैरे रवली होत, सगळीच कामं रवली आहेत. होत काय तुझी माणसं? तुका सांगलं मी सांगा, माका सांगलं, माका काय सांगलं? तुका सांगलं साक्षीक मी सांगलं, माका सांगलं साक्षीने येऊची. मी तुका येऊचे नाही, आमच्या कान गेले मेले. नाही कान गेले होत. अरे दत्ता शपथ सांगत, तुका सांगलं साक्षीक मी मी सांग. झोपेत होतं, माका कसा कळत? मेलस तुझा दादा असला का तुझा. ए काय तर मित्रांनो, आज कार्यक्रम असो, साठा घालूचो चाललो. साठा घालूचं काम चाललेलं आहे बघा. आणि ही बघा, ही पनू इकडची, ही पनू, आणि ही काय हिचा वृषाली, आणि ही पूनमताई. तर आंबे कापूचा काम चालला, साठा घालूची. हे सरबरीच झालं की काय यो. मग ताई साठ कशी घालता तुम्ही जरा आम्हाला सांगू शकाल का? आधी आंबे धुवून घेतले, त्याच्यानंतर आता कापले, त्याच्यानंतर ते आता मिक्सरला लावायचं. येस येस. त्याच्यानंतर त्याच्यात ते काय करायचं, 2 वाटी म्हणजे 2 पेले वेलची, 2 पेले वेलची घालायची, 2 पेले साखर, सॉरी 2 पेले वेलची म्हणतो, 2 पेले साखर रे, डोक्या डोक्या सरवरीत झाला आधी. आणि वेलची किती, पाव किलो वेलची घालायची थोडीशी चवीपुरती, म्हणजे वास येऊ होय. आणि काय, आणि इकडे मिक्सर का लावायचा, ताटांका तूप लावायचा किंवा तुपात डालडा घालता, डालडा. आणि माका काय माहिती आहे काय करूच आता, हेंका सांग. त्यांकाच सांगतोय, नाही तर म्हणती साठा घातले पण सांगल्यान नाही कशी घालूची ती, माका परत विचारित राहती. हां, पण हुशारच आहे ते, बघ काय करते. याचा काय मारकोटे आहे, म्हशी हरक्या बघतो. तर हे बघा, असे आंबे कापून वगैरे घेतले नाही, आणि आता मिक्सर का लावणार. तर पारांबे काढून टाका, नाही तर पारांबे लावच्या तर मिक्सर भांगात तुमचं. हां, मिक्सर का लावून मग बघूया आता काय करतात ती. त्यांचा मेन माणूस नाही साक्षी, तर जरा लग्नात गेला महिना गो. नंदन आळसोंडा म्हणून त्याला सांगायचं लागतं काम, काय नाही काय ये आण ते आण, नाही तर तो जरा आळसपणा करता. बघितलास पुढेच घ्या उदाहरण. सगळा डोंबारा नुसता मेले घरा. डोंबारा तर काढ, डोंबार काढ म्हणजे कोकमा एक आता काम करत आहे, या करता म्हणजे होणार डोंबार आहे की नाही. कोकमा, आंब्याची साठा, सरबत. हा काय. तर आज बाहेर मळबटीचं वातावरण आहे,
तरी पण साठा आणि तुमचं का? आता गरे तळूचा काम करूचा पण बघूया आधी आधी ह्याच काय तर होऊ ह्या काय झालं? लाईट गेले असल्या कारणाने थांबलेला काम आहे होय ना गो म्हणूनच हे ते फणस आणले रे. ए, काय लाईट लागत नाही, ते आपोआप होतं. ते आपोआप होतं. काय गो कसा चालला बरा चालला काय मग म्हणता शाळा शाळा आमची भारी आहे. बरोबर होय गो होय कामा झाली तुमची कामा करून येलो आम्ही. साखर घातलं याच्यात 2 पेले. ह्याच्यातच घालून घेतलं झाला लावून तर असं आमरस काढून घ्यायचो मस्तपैकी आणि मग ताटात साठा घालायची कसं रे ह्यो खाणार मग पावसात गपचूप गपचूप होय होय घातलेली आहे वेलची तुका काय करूचा तुका हव्या वॉटर रिकामी कसं होत मला कळत नाही यार. वॉटर कमी म्हणजे अभ्यास नाही करीत दिवस अजिबात आता तो अभ्यासच नाही करी अजिबात नावा काय घेतल्या ना. ताटा मापत लागतात ना साठांका घासून येऊ लागतात पुरणार ते. नाही काय लावलं तूप लावलं गो तरी बघा आंबा पोळी याला आंबा पोळी म्हणतात हो ना आणि नंदन मग हे खाणार हा बघा आधी तिथे बसून बसलो हा आता काय तो सुकले की वाटच बघित असतात हे बघा चारी बाजून ताट हलवून घ्यायचं व्यवस्थित आणि हे बघा मग अशी पूर्ण पसरणार किती दिवस सुकवायची जाते 2-4 दिवस ऊन पडला तर लवकर 4 दिवस चांगली सुकवायची ऊन कडक असलं जरा तर चमचो आण रे बारीक तो हे झालं चमचो ताटा होत काय तेवढी आमच्याकडे होत पण याक करूचा लागत जेवढी ताटा तेवढी साठा आमची चालत तर बघ मी आता आणतोय ताटा सगळी आमच्याकडे यावर्षी आंबे नाहीत म्हणून नाही तर किती घातले असतं 25-30 खेपेने एकाच दिवसात घातली एवढ्यात मी घातलं असतं हे कामात कितीशी घातलं 200 हो 50 पण नाही झाले ना बघ घालूक घेतलंय करा पण आता काय तर बघ पावसाचं वातावरण आजचं बरोबर नाही पावसाचं त्यामुळे आजचं म्हणजे साठा कालपासूनच सुकत नाही आधी मेन म्हणजे सुका बाहेर घालता बरी सुकलेले त्याच्या डोक्यात फॅनवर साठा आधी कोणी ह्या केल्या सर बरी सुकली नाही तर चुलीच्या पाटणार काढीन सगळ्या वतीन त्याची वडी बनते आता ह्या काय करू आणखी 4 साठा झाली असते 12 होणार बघलंय तुझं जनरल नॉलेज काय काय बघलं जनरल नॉलेज त्याचं नॉलेज भारी आहे म्हणतो झोपलो होतो का
आंब्याच्या वासान कोंबड्याक बोमाटता तो बघ म्हणता कापा कापा म्हणता किती होते बघ ही बघ ही बघ मम्मा नाही येते पण बघ खाऊया दोघांनी मी नाही खात हो तुझं जे सांगता साठा खाऊया म्हणून साठात पाय गेलो की तुझा काढता मम्मा हे जा वांडा रकव चला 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 घेवा घेवा मी वरती चढा की चढचे वांढरांका बरी ना खाऊ धरमेले शिडी मेले पडतं काय बघतोस की मी तुका मी चढत होतोय तुका नको झाला तू म्हणतेस मीच जातोय तू काकाला या माहिती नाही काय माहिती नाही या. वरती कशी ठेवते कशी ठेवते उलटी ठेवायची ताटा खाली साठ खाली आणि ताट वर त्याचे काय आपण त्या घरगाड्याची नाही खाली येऊची नाही म्हणजे तुळशी भोवतीच आट एक रवतं ती बघ काय ऊन नाही त्याला ना. भाजी करून खाऊ काही वेळ नाही या कोवळ्या फणसाची भाजी होणार नाही गेली गेली त्या दिवशी अर्धी उचली भाजी करू काही नाही भाकरी खाऊ की पडाको होत काय खरा नाही मी आहे ना जिका तुका हो तू पडलास पाय मोडलास की झाला हो पाय मोडलं की सोडून अजिबात देणार नाही झाली खय अजून मोपच ती तर ग थांब मुडदो पडाच्या मार्गावर ठेवून गोळे वागतला दे हे आनंदन का वर्षात येतो ही सुकत घालूची काय अशीच घालणार होतं तू दांड्यावर पाय दिला दांड्या सगळं ताटा खाली जातले उठा उलटा टाकायचं नाही दांडा हलता तो साठा सगळी खाली जाते असं काय तू दांडू ठेवलं तर दांडू ह्याच्याकडे ठेवतो दांडो खाली जाणार नाही काही फ्रू अरे असं सांग ना मग चल खाली ये तू कशा खाली येता का नाही जीवात जीव नाही चल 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 मी तर बघ चल पुरा येऊन तो ताट भांगात सलग तरी दी तरी बघ आंब्याची साठा सुकत घालूची होती अशी आता 4 दिवस सुकत घालू गई आता जरा ओलो आधी फडको टाकता नाही ओली संध्याकाळी निकाळते ऊन चांगला असला तर चला खाली उतरा या बाबा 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 शिडीयांची डेंजर आहे हे कळत नाही तुका रे हे कळत नाही शिडी शिडी धरली नाही तर तू तहेच राहूशी हे पाण्याचे धंदे नको रे ए कळला काय रे ए नाहीतर काय काय करतलं थांब आता तू कुदवतोय वाईट जरा मी सांगलेलं की चढक तर गो साठा साली लिहत आणि याचो खेळ चाललो नको तो काय करतं आणि घरे तळूचो प्लॅन आमचो पीस काटलो फणस कोवळे असल्या कारणान ह्यो सांगता पाऊस येऊ को ह्यो काय सांगता बघ कोणा बघा बघा ह्यो बघा तुमका वाटता ना ह्यो साधो नाही हा ह्यो 1 नंबर सोदो हा हो बघा बघलास मामाक बघा कसो का ह्या करता अरे
सोदो आहे एक नंबर. तो पाऊस लागा कोयो म्हणता पुणग्याचा चौथा त्याला तुझे का. अरे भिजावता का आता कुठे बघतो तुका. चिटके पण धरलेले वाटतं. पण का आता भाजी गेली चिटके. आताचे फुलतं ते. टमाटरांचा आपलं गांजो आता काय तर खाऊन दे म्हणून. कुपळ ना उकळूक माका खाई येता. नाही का नाही का तोडण्यापेक्षा नाही का उलट चांगले कुपळतात. नाही का गवार काढलंस मला कुपून काय ती बघ. कुपळ फटाकन कुपळ ती तोडतं कोयते घेऊन. धरली तरी चवळी. हे नुसती अब जंगल झाला. चला तर मित्रांनो या चवळी वांडर खाऊन सत्वीत होते पुणग्याक म्हणून ती काढून टाकल्यान. तर ती आता नेऊन ढोरांका घालू होई गाईक वगैरे ती तरी खातील. पडता नाही कसे. तुमचं चढाचं म्हणजे डेंजर कामा. हे बघा केवढं मोठं. एवढं चढाचं म्हणजे भारीच काम हा. आताचा ढोरांका काही हिरव्या मिळत नाही उन्हाळ्यात त्यामुळे पाऊस लागल्या कारणाने पाणी पाटाचं वय जरा मोठा येता. तर मित्रांनो व्हिडिओ जर तुमका आवडलो असत तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच आमचे व्हिडिओ नवीन नवीन बघत बसा. आम्ही नवीन नवीन व्हिडिओ करणारच त्यात काय वादत नाही. तुमका नवीन दाखवतो खूप प्रयत्न चालू असता माझं. फक्त माझी कामं असतात त्यामुळे गोंधळ होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कमेंट करताच खूप बारीक छान छान कमेंट करताच पण फक्त आमका रिप्लाय देऊक वेळ नसता कारण माझी कामं असतात. विनू आपल्या कामात असतात त्यामुळे प्लीज कोणी राग मानून घेऊ नका कमेंटला रिप्लाय नाही दिला तर. तुम्ही म्हणत असाल एका वेळच नसता की काय एका कमेंट कोण रिप्लाय देऊ. तसा काय नाही कारण घरातली कामं भरपूर असतात. रेंगा घातलास ही खातं रेंगा नंतर घालूया. चला तर दुपारचे 12 वाजलेत आणि 12 काय 1 वाजत इलो. हो ह्या बघा आज याकडे या जेव बोलावीत पण नाही बघा. आणि इकडे मच्छी करली आणि सारा माशाचा नाही ह्याचे टकले असते कोलमीचे टकले जेवायला वाढ ग.
तुला तुझा घे तकडे. चला तर तुम्ही पण जेव केव्हा, मी पण जेवतोय आणि चला मग नंतर भेटूया.